नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे खबरो. कारवारच्या हणकोणचे खून प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात. कारवार सध्या चर्चेत असलेल्या कारवार तालुक्याच्या 22 सप्टेंबराक हणकोण ग्रामात जाल्ल्या उद्यमी विनायक नायक हेमगेल्या खून प्रकरणाच्या आरोपील्या शोधासाठी कारवार पोलिसांनी वेगवेगळ्या पद्धतीन 3 पगड रचून आरोपीले मुस्के आवळूक जोरदार प्रयत्न केले. जाल्यार या खुना फाटले निश्चित कारण कळू शकले ना. मृत विनायक नायक हेमगेल्या कुटुंबियांनी दिल्ल्या माहितीप्रमाणे कौटुंबिक किंवा वैयक्तिक क्लेश असू शकता. या आधाराचेर पोलिसांनी आपले जाळे पसरिले. मृत विनायकाली जखमी बायल कारवार जिल्हा आस्पत्रेत उपचार घेतेर आशिल्ल्यान अधिकृत खबर कळूक अडथळो जातालो. अखेर खुना वेळार रस्त्यार वाहनाची सीसीटीव्ही कॅमेरा मार्फत शोध घेतरेत एक वाहनाची संशयास्पद माहिती मेळतरेत पोलिसांनी त्या वाहनाचो शोध घेऊन गोवा राज्यात वचून थींच्या पोलिसाल्या सहकार्यान विनायकाल्या खुना फाटल्या रहस्याचे धागेदोरे जुळले. तितूंत मारेकरी आसाम आणि बिहार राज्याचे असून तेमी ही सुपारी घेतिली अशी माहिती मेळ्ळी. कारवारच्या हळगा गांवचे गोयात उद्यमी आशिल्ले गुरुप्रसाद राणे हेमी संशयित म्हूण खून प्रकरणात चौकशेसाठी पोलिसांक आवश्यकता असून तेमी राणे हेमगेलो शोध घेताले. पण 25 सप्टेंबराक राणे हेमगेलो मृतदेह पणजी हिंगा मांडवी न्हंयत मेळिल्ल्यान या खून प्रकरणाचा संशय वाढत गेलो. राणे हेमी आत्महत्या केली की तेमगेलो कोणीतरी घातपात केलो असो प्रश्न सार्वजनिकाक लागला. शवविच्छेदनानंतर सत्य परिस्थिती कळटली. राणे हेमी या घटनेनंतर फरारी आशिल्ली ही चर्चा खोटीच असून या बाबतीत पोलिसांनी कसलीच फरारी आशिल्ली बद्दल माहिती दिली नाशिल्ली. त्या संशयित वाहनाच्या आधाराचेर आसाम आणि बिहारच्या 3 जणांक आपापल्या राज्यात फरारी जावच्या तयारेत असताना गोवा पोलिसाल्या मदतीन तेमकां ताब्यात घेऊन चौकशी केली. तर तेमी हो खून आपल्या मालकाल्या इशाऱ्याचेर केला अशी कबूल केला म्हूण पोलीस वरिष्ठ अधिकारी हेमगेल्या सुत्राकडच्यान मेळ्ळा. प्रसार माध्यमांकडे माहिती दितना SP M नारायणन हेमी सांगले की विनायकाल्या खून प्रकरणात भागी जाल्ले आसाम राज्याचे लक्ष्य ज्योतिनाथ 31 वर्ष, बिहार राज्याचे अजबल जबीर 24 वर्सां आणि मासिम मंजूर 24 वर्सां ही अटक केल्या आरोपीली नांव आसात आणि हे 3 जाण गुरुप्रसाद हेमचे कडेन काम करताले. मृत विनायकाल्या कुटुंबात चौकशेक साथ दिलना जावन वैयक्तिक विचार आणि कुटुंबातल्या वैवाहिक जीवनात मतभेद ह्या आधाराचेर पोलीस तपास करताले. जाल्यार या खुना वेळार वापरिल्ल्या वाहनाची माहिती घेऊन पोलिसांनी धागेदोरे जुळयले आणि आरोपी पोलिसांक सापडले. हे वाहन हळगा गांवच्या एक व्यक्तीले असून या कामाक वापरताना या वाहनाचे नंबर प्लेट नकली आशिल्ले असे पोलीस सुत्राकडच्यान कळला. हे वाहन गुरुप्रसाद राणे हेमी 2 दिवसांसाठी वयले असे कळतरेत या खुनाच्या रहस्याची संशयाची सूय गुरुप्रसादाल्या बाजून फिरली आणि हे अटक केलेले 3 आरोपी गुरुप्रसाद हेमगेल्या कंपनीत काम करताले अशी कळतरेत गुरुप्रसादाक ताब्यात घेवसाठी प्रयत्न करतानाच गुरुप्रसादालो मृतदेह पणजी मांडवी न्हंयत मेळ्ळो आणि या खुनाच्या प्रकरणाक वेगळे वळण लागले. ताब्यात घेयल्या 3 आरोपीक कारवारच्या पोलिसांनी हणकोण घटनास्थळार हाडून माहिती घेतली आणि खुना वेळार वापरिल्ली शस्त्रास्त्र तेजो शोध आरोपी कडच्यान घेतात. या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस करतात. नंतरच खरे कितें सत्य कळटले. अंकोला शिरूर दुर्घटना स्थळार मानवीयता दाखयले पोलीस अधिकारी आणि समाजसेवक. अंकोला शिरूर दुर्घटनेच्या गंगावळी न्हंयत शोध कार्यात केरळ राज्याच्या वाहन चालक अर्जुन हेमगेलो मृतदेह 24 सप्टेंबराक बेंच लॉरीच्या कॅबिनात मेळ्ळो म्हूण घटनास्थळार हजर आशिल्ल्या सार्वजनिकांन आणि काँग्रेस जनप्रतिनिधीन शोध कार्याक रात्र दिवस सहकार्य केले. स्थानिक आमदार श्री सतीश हेमगेले आभार मानले. इतलेच न्ही तर केरळ राज्याच्या मुख्यमंत्र्यान पिनराई विजयन हेमी कर्नाटकाचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हेमका अर्जुन हेमगेलो मृतदेह सोदून दिले बद्दल आभार व्यक्त करचे केरळ सरकारा वतीन पत्र बरयला. 24 सप्टेंबराक अर्जुन हेमगेलो मृतदेह मेळ्ळो म्हूण कळतरेत घटनास्थळार सार्वजनिकांनी गर्दी केल्ली दिसून येताली. पण ही कूड संपूर्ण बाद जाल्ल्यान दुर्गंधी स्थितीत असून ती कूड न्हंयतल्यान वयर काडतरेत एम्ब्युलन्स वाहनात घालूंक कोणूच फुडें येना जाल्ल्यान मानवीयता म्हूण PSI उदप्पा धरपनवर आणि समाजसेवक विजयकुमार, अनिल महाले, कंसिन गद्दे, बोमय्या नायक हेमी स्वतः सगळ्यांक उठवून एम्ब्युलन्सात गायले. न्हंय देगेच्यान सुमार 200 मीटर पर्यंत खांद देऊन समाजसेवा केली. हे विशेष पुण्य काम केले बद्दल
सार्वजनिकांनी तेमगेले कौतुक केला. ಇವತ್ತಿನ 6ನೇ ದಿನದ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯಲ್ಲಿ ಅರ್ಜುನ್ ಅವರ ಶವ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ಒಂದು ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯಲ್ಲಿ ಅದಕ್ಕಿಂತ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲು ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ನೆಚ್ಚಿನ ಶಾಸಕರ ಒಂದು ಪರಿಶ್ರಮ, ಅವರ ಒಂದು ಈ ಒಂದು ಏನು ದಿಟ್ಟವಾಗಿ ಇಟ್ಕೊಂಡು ತಾನು ಇದನ್ನು ಮಾಡಿ ಸಾಧಿಸ್ತೇನೆ ಅನ್ನುವಂಥ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯನ್ನು ಕೈಗೊಂಡಿದ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಸಿಕ್ಕ ಅವರ ಫಲ ಅಂತ ನಾವು ಹೇಳಬೇಕಾಗಿದೆ. ಯಾಕೆಂದ್ರೆ ಹಗಲು ಇರುಳು ಎನ್ನದೆ ಇಡೀ ದಿನ ಇಲ್ಲಿಯೇ ಬಿದ್ದು ಆ ಒಂದು ಚಾಲೆಂಜ್ ಆಗಿ ತಗೊಂಡು ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಸಾಹಸವನ್ನ ಮಾಡಿ ಈ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ ಇದನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಇವತ್ತು ಸಿಕ್ಕ ನ್ಯಾಯ, ಇವತ್ತು ಸಿಕ್ಕದಂತ ತ್ವರಿತ ಒಂದು ಜಯ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ಬಹಳಷ್ಟು ಖುಷಿ ಆಗ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅರ್ಜುನರವರ ಶವ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಆದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಎಷ್ಟೆಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅರ್ಜುನ್ ಅಂತ ಇದರಿಂದ ಇವತ್ತು ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೋಗಿ ಮಾಡಿ. ಅಯ್ಯೋ नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.